जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक 5वा मंत्रांचा समास 9वा. साधक लक्षण निरूपण. नाम श्रीराम समर्थ. मागा मोक्षाचे लक्षण संकेते केले कथन. आता परीचा सावधान साधक तो कैसा. अवगुणाचा करुणी त्याग जेने धरिला संत संग. तयासी बोली जे मग साधक ऐसा. जो संतांशी शरण गेला संत जनी आश्वासिला. मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी उपदेशिले आत्मज्ञान. तुटले संसार बंधन दृढते कारणे करी साधन. या नाव साधक धरी श्रवणाची आवडी. अद्वैत निरूपणाची गोडी मनने अर्थांतर काढी. या नाव साधक होता सारासार विचार. एके होऊनी तत्पर संदेह छेदूनी दृढोत्तर. आत्मज्ञान पाहे नाना संदेह निवृत्ती. व्हावया धरी सत्संगती. आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐकतेसी आणि देहबुद्धी विवेके वारी. आत्मबुद्धी सुदृढ धरी श्रवण मनन केलेची करी. या नाव साधक विसंचुनी दृश्यभान दृढ धरी आत्मज्ञान. विचारे राखे समाधान. या नाव साधक तोडूनी द्वैताची उपाधी. अद्वैत वस्तू साधने साधी लाभी ऐक्यतेची समाधी. या नाव साधक आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार. विवेके पावे पैल पार. या नाव साधक उत्तमे साधूंची लक्षणे अंगीकारी निरूपणे. बळीची स्वरूपाकार होणे. या नाव साधक असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली. स्वरूपस्थिती बळावली. या नाव साधक अवगुण त्यागे दिवसेंदिवस करी उत्तम गुणांचा अभ्यास. स्वरूपी लावी निज ध्यास. या नाव साधक दृढ निश्चयाचे निवळे दृश्य असताच नाडळे सदा स्वरूपी मिसळे. या नाव साधक प्रत्यक्ष माया अलक्ष करी अलक्ष वस्तू लक्ष्यंतरी. आत्मस्थितीची धारणा धरी. या नाव साधक जे या जनासी चोरळे मनासन वचे अनुमानले. तेची जेने दृढ केले. या नाव साधक जे बोलताची वाचा धरी जे पाहताची अंध करी. ते साधी नानापरी. या नाव साधक जे साधू जाता साधवेना जे लक्षू जाता लक्षवेना. तेची अनुभवे आणि मना. या नाव साधक जेथे मनची मावळे जेथे तर्कची पांगुळे. तेची अनुभवानी बळे. या नाव साधक स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागे वेगे. तेची वस्तू होय अंगे. या नाव साधक अनुभवाची अंगे जाणे योगे अंजे खुणे बाणे. काहीच न हो न असणे. या नाव साधक परती सारुण उपाधी असाध्य वस्तू साधने साधी स्वरूपी करी दृढ बुद्धी. या नाव साधक देवा भक्तांचे मूळ शोधून पाहे सकळ साध्यची होय तत्काळ. या नाव साधक विवेक बळे गुप्त झाला आपे आप मावळला. दिसतो परी देखिला नाहीच कोणी. मी पण मागे सांडिले स्वये आपणास धुंडिले. तुर्येसही ओलांडिले. या नाव साधक पुढे उन्मनीचा सेवटी आपली आपण अखंड भेटी. अखंड अनुभवी ज्याची दृष्टी. या नाव साधक द्वैताचा तटका तोडिला भासाचा भास मोडिला. देही असो निविदेह झाला. या नाव साधक जयाचा अखंड स्वरूपस्थिती नाही देहाची अहंकृती. सकळ संदेह निवृत्ती. या नाव साधक पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नागार. निर्गुणी जयाचा निर्धार. या नाव साधक स्वप्नी भये जे वाटले ते जागृतीस नाही आले. सकळ मिथ्या निर्धारिले. या नाव साधक मायेचे जे प्रत्यक्षपण जनास वाटे हे प्रमाण. स्वानुभवे अप्रमाण साधके केले निद्रा सांडून चैरा झाला. तो स्वप्न भयापासून सुटला माया सांडून तैसा गेला. साधक स्वरूपी ऐसी अंतरस्थिती बांधली बाह्य निस्पृहता अवलंबिली. संसार उपाधी त्यागिली. या नाव साधक कामापासून सुटला क्रोधापासून पळाला. मदमत्सर सांडिला एकीकडे. कुळाभिमानासी सांडिले लोक लाजेस लाजविले. परमार्थास माजविले विरक्ती बळे. अविद्येपासून फडकला प्रपंचापासून निष्ठला. लोभाचे हातीचा गेला अकस्मात. थोरपणासी पाडिले वैभवासी लिथाडिले. महत्वासी झिंजाडिले विरक्ती बळे. भेदाचा मडगा मोडिला अहंकार सोडून पाडिला. पायी धरून या पटिला संदेह शत्रू. विकल्पाचा केला वधू थापे मारिला भवसिंधू. सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला. भवभयासी भडकाविले काळाचे टांगे मोडिले. मस्तक हाणून फोडिले जन्ममृत्याचे. देह संबंधावरी लोटला संकल्पावरी उठावला. कल्पनेचा घात केला अकस्मात. अपदाकासी ताडिले लिंग देहासी विभांडिले. पाषांडास पछाडिले विवेक बळे. गर्भावरी गर्भ केला स्वार्थ अनर्थी घातला. अनर्थ तोही निर्धाळिला नीतिन्याय. मोहासी मध्येची तोडिले दुःखासी दुर्धडची केले. शोकास खंडून सांडिले एकीकडे. द्वेष केला देशधडी अभावाची घेतली नरडी. धाके उदर तडातडी कुतरकाचे. ज्ञाने विवेके माजला तेने निश्चय वळावला. अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे. अधर्मास स्वधर्मे लुटिले कुकर्मासी सत्कर्मे झुगटिले. लाटून वाटा लाविले विचारे विचारासी. तिरस्कार तो चिरडिला द्वेष खिरडून सांडिला. विषाद विषादे घातला पायातळी.
कोपावरी घालणे घातले, कापट्य अंतरी कुटिले, सख्य आपुले मानिले विश्वजनी. प्रवृत्तीचा केला त्याग, हृदयाचा सोडिला संग, निवृत्ती पंथे ज्ञानयोग साधिता झाला. विषय मैदास सिंतरिले, कुविद्येसी वेढा लाविले, आपणास सोडविले आप्तशस्करापासून. पराधीनतेवरी कोपला, ममतेवरी संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी. स्वरूपी घातले म्हणा, यातनेसी केली यातना, साक्षेपे आणि प्रयत्न प्रतिष्ठिले. अभ्यासाचा संग धरला, साक्षपास रिसा निघाला, प्रेम सांगाती भला साधन पंथे. सावध दक्षतो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागून एक सत्संग धरी. बळेची सारीला संसार, विवेके टाकीला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला. विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दूषित झाला दूषितपणासी. आता असो हे बोलणे, अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुजावा. बळेची अवघा त्याग कीजे, म्हणून साधक बोलिजे, आता सिद्ध तो जाणीचे पुढले समासी. येथे संशय उठिला, निस्पृह तोची साधक झाला, त्याग नघडे संसारिकाला तरी तो साधक नव्हे की. ऐसे श्रोतयांचे उत्तर, याचे कैसे प्रत्युत्तर, पुढले समासी तत्पर होणी ऐका. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे साधक लक्षण निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.